सरकार आयोजित भव्य व्यावसायिक ग्राहक पेठ, महिला व लघु उद्योजकांच्या उत्पादित वस्तूंचे भव्य प्रदर्शन आणि विक्री, आकर्षक ऑफर, परवडणारी किंमत। आयोजिका सौ मिथिला आचरेकर। महाराष्ट्राची खास उत्पादनं सावंतवाडीकरांच्या सेवेत। उत्कृष्ट उत्पादनं, उत्पादक ते ग्राहक। थेट भेट। 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरी, साड्या, पेस्ट कंट्रोल, कंझ्युमर, मुखशुद्धी, मुखवास, चटई, कॉस्मेटिक, जयपुरी टॉप, शॉर्ट, कुर्ती, वन पीस, साजूक तुपातले लाडू, चकल्या, रोस्टेड चिवडे, अगरबत्ती, पूजा साहित्य, पापड, बिस्किट, कलकत्ता साडी, कॅलिग्राफी, टी शर्ट आणि कुर्ता, स्पेस सेवर, सागवानी फर्निचर आदी उपलब्ध। फक्त 12 नोव्हेंबर 2025 पर्यंत। वेळ सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत। स्थळ वैश्य भवन हॉल, गवळी तिठा, एसटी स्टँड जवळ, सावंतवाडी।